आपली चकली किती सुंदर झालेली तुम्ही पाहू शकता। ती अजिबात तेलकटही झालेली नाहीये आणि तिला काटे किती छान आलेले आहेत तुम्ही पाहू शकता। आता मी तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे, किती छान क्रिस्पी झालेली तुम्ही पाहू शकता। आज आपण 1 किलो प्रमाणात चकलीची भाजणी पाहणार आहोत। ज्या तांदळाचा भात मोकळा होतो तेच तांदूळ आपल्याला इथे घ्यायचे आहे। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सोना मसूर ही घेऊ शकता किंवा कोलमही घेऊ शकता, पण इंद्रायणी तांदूळ अजिबात घ्यायचा नाहीये कारण तो चिकट असतो। हे 1 वाटी आहे। आणि दुसरी वाटी आहे। असं मी मोजून 2 वाट्या रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि ही वाटी 250 ग्रॅमची आहे। 2 वाटी तांदळांसाठी आपण 1 वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे। ही मी मुगाची डाळ घेतलेली आहे। हरभरा डाळीच्या निम्मी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे। मूग डाळीच्या निम्मी मी उडीद डाळ घेतलेली आहे। ही पाव वाटी आहे। पाव वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे। पोहे पण मी त्याच मापाने घेतलेले आहेत। 50 ग्रॅम मी साबुदाणा घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम मी पोहे घेतलेले आहेत। पोहे तुम्हाला थोडेसे जास्त वाटत असतील, पण आपण वाटीच्या मापाने घेत आहे त्यामुळे साबुदाणा वजनाने थोडासा जास्त असतो आणि पोहे हे हलके असतात, त्यामुळे साबुदाणापेक्षा थोडेसे आपल्याला जास्त पोहे घ्यायचे आहेत। 2 चमचे मी धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी जिरं घेतलेले आहे। पोहे खायच्या चमच्यानेच मी दोन्ही जिन्नस घेतलेले आहेत। आता आपल्याला सर्वप्रथम तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता ते असेच काढून आपण सुती कपड्यावर न टाकता त्या अगोदर आपण असे चाळणीवर ठेवायचे आहेत। असं केल्यामुळे तांदूळ पटकन सुकले जातात। एक स्वच्छ असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे, ते असं अंथरून ठेवायचं आहे आणि धुवून घेतलेले तांदूळ आपल्याला त्यावरती असे पसरून सुकत ठेवायचे आहेत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्री धुवून रात्रभरही सुकून घेऊ शकता। तांदूळ आपल्याला फक्त फॅन खाली सुकून घ्यायचे आहेत, अजिबात उन्हात सुकून घ्यायचे नाहीत। आपल्याला एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं भिजवून घ्यायचं आहे आणि छान घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला या डाळी छान पुसून घ्यायच्या आहेत, कारण या डाळींवरती केमिकल्स पावडर वगैरे असते, त्यामुळे छान पुसून घ्यायचे आहेत। असं करून करून छान आपल्याला पुसून घ्यायचं आहे। असं केल्यामुळे आपल्याला छान स्वच्छ डाळ मिळेल। चांगली पुसून घेतलेली आहे। आता आपण ही काढून घेऊया। हरभऱ्याची डाळ जशी आपण स्वच्छ पुसून घेतलेली आहे त्याचप्रमाणे आपण मुगाची डाळही छान पुसून घ्यायची आहे। तुम्हाला जर हवं असेल तर आपण तांदूळ कसे धुवून घेतले त्याप्रमाणे तुम्हाला इतर डाळीही धुवून वगैरे घ्यायची असेल तर त्याही पद्धतीने तुम्ही करू शकता। करण्याची पद्धत एकसारखीच आहे। आता मुगाची डाळही छान आपल्याला 2-3 मिनिटांसाठी छान अशी चोळून घ्यायची आहे। डाळही छान स्वच्छ पुसून घेतलेली आहे आपण। आता तिला एका वेगळ्या भांड्यामध्ये अशी काढून घ्यायची आहे। सारख्याच पद्धतीने आता ही उडदाची डाळ घ्यायची आहे, तीही छान आपल्याला सुतीवाल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे। 2-3 तास झालेले आहेत। आपलं तांदूळही छान सुकलेलं आहे। असं हातात घेऊन पाहायचं आहे, असं बघायचं आहे। जर का चिकटले तर समजायचं आहे आपले तांदूळ थोडे ओलसर आहेत, म्हणून छान सुकून घ्यायचे आहेत। आपले तांदूळही छान सुकलेले आहेत। सुकलेले तांदूळ आता वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत। 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे। याच्या निम्मी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे। याच्या निम्मी आपण उडीद डाळ घेतलेली आहे। 50 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे। 50 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत। 2 चमचे मी धने घेतलेले आहे आणि 1 चमचा मी जिरं घेतलेले आहे। भाजणी भाजायला घेण्या अगोदर आपल्याला ही एक अशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे। मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये कॉटनचं स्वच्छ धुतलेलं कापड टाकलेलं आहे। असं केल्यामुळे काय होणार आहे, आपण जी भाजणी करून यामध्ये टाकणार आहोत तेव्हा आपली भाजणी वाफ धरणार नाही आणि आपली भाजलेली धान्य हे ओलसर होणार नाहीत किंवा दमट होणार नाहीत। सर्वप्रथम आपण तांदूळ भाजून घ्यायचे आहे। ते आपण धुवून स्वच्छ छान सुकून तर घेतलेलेच आहेत। आता ते टाकायचे आहेत। मध्यम गॅसवरती आपल्याला 6 ते 7 मिनिटांसाठी छान आपल्याला हे
भाजून घ्यायचे आहेत। 7-8 मिनिटं झालेले आहेत। मध्यम गॅसवरती मी हे तांदूळ भाजून घेत आहे। ते छान फुललेले आहेत, तुम्ही पाहू शकताय। आणि तांदळाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तांदूळ भाजायचे नाहीत। एखादा दाणा खाऊन पाहायचा आहे आणि तो जर का कुरकुरीत लागला तर समजायचं आहे आपले तांदूळ छान भाजलेले आहेत। तांदूळ छान भाजून झालेले आहेत। ज्या परतीमध्ये आपण एक कॉटनचं कापड टाकलेलं आहे त्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे। आता त्याच कढईमध्ये आपण 1 वाटी घेतलेली चणा डाळ टाकायची आहे। तीही मध्यम गॅसवरतीच आपल्याला छान भाजून घ्यायची आहे। चणा डाळ ही आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायची आहे। चणा डाळीवर हलके हलके असे थोडेसे डाग आले की आपल्याला चणा डाळ काढून घ्यायची आहे। डाळ ही छान आपली भाजून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता डाळीवरती थोडेफार डागही आलेले आहेत। आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहे। आता आपण मुगाची डाळ टाकायची आहे। मुगाची डाळ भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही। आपली डाळ ही छान हलक्या रंगावर भाजून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता ते आपण काढून घ्यायची आहे। आता उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे। सर्व डाळी आपल्याला हलका रंग बदलेपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत। जर का त्या जास्त भाजल्या गेल्या तर चकलीचा तुकडा पडतो। उडदाची डाळ ही आपण हलक्या रंगावर भाजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपण ती काढून घ्यायची आहे। आता आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे। साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो आणि आपली चकली छान कुरकुरीत होते। साबुदाणा भाजताना साबुदाणा थोडासा फुलतो आणि तो फुटायलाही लागलेला आहे, तेव्हा आपण समजायचं आहे की आपले साबुदाणा छान भाजून झालेले आहे। साबुदाणाही छान आपला भाजून झालेला आहे। आता आपण ते काढून घ्यायचे आहे। आता आपण पोहे भाजून घ्यायचे आहेत। पोहे भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही, 1-1.5 मिनिटातच पोहे छान भाजून होतात। पोह्यांमुळे आपली चकली छान हलकी फुलकी होते। पोहे थोडे आकसल्यासारखे झाले की आपले समजायचे आहेत पोहे भाजून झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता आपले पोहे आकसलेले आहेत। आता हे पोहे पण आपले छान भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया। आपण धने टाकायचे आहेत भाजायला। धने हे कोरडेच असतात, त्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही। छान खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे। धने हे आपले भाजून झालेले आहेत, आता आपण ते काढून घ्यायचे आहे। आता आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहे। जिरे हे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे। जिरे आपल्याला जास्त भाजायचं नाहीये, जास्त भाजल्यामुळे कडवटपणा येतो। जिरे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे। सर्व भाजणी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजणी दळायला देताना आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तांदळाच्या दळणावर किंवा चणा डाळीच्या पिठावरच दळून आणायची आहे। भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे, छान मऊसूत असं दळून घ्यायचं आहे। गव्हाचं पीठ कसं असतं मऊ, त्या पद्धतीने असं छान मऊ दळून आणायचं आहे। ह्या मेजरिंग कपने मी 2 कप भाजणीचं पीठ घेतलेलं आहे। याच मेजरिंग कपने मी 2 कप पाणी घेतलेलं आहे, पण काटोकाट न भरता थोडंसं कमी घेतलेलं आहे। तर मी तीळ घेतलेला आहे, 1 छोटा चमचा मी ओवा घेतलेला आहे। ओव्यामुळे चकली पचायला छान हलकी होते आणि चवही छान येते। 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे। 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे। जितकं आपण पीठ घेणार आहोत भाजणीचं तितकंच आपल्याला तेलही घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि छोटा 1 चमचा मी हिंग घेतलेला आहे। 2 कप आपण पीठ घेतलेलं आहे तर 2 चमचे आपण तेल घ्यायचं आहे। आता मेजरिंग कपने 2 कप घेतलेलं पाणी टाकायचं आहे। ओवा हातावर छान असा चोळून घ्यायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तीळ टाकायचे आहे। हिंग आणि लाल तिखटही टाकायचं आहे। तिखट थोडंसं कमी रंगाचंच घ्यायचं आहे, डार्क रंगाचं घेतलं तर चकली काळपट दिसू शकते। आणि हे तेल टाकायचं आहे। आता ह्याला छान एक उकळी आणायची आहे। हळद अजिबात टाकायची नाहीये, हळद टाकल्यामुळे चकली नरम होते। पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे। थोडंसं शांत झाल्यानंतर आपल्याला भाजणीचं पीठ टाकायचं आहे। असं केल्यामुळे पीठ जास्त शिजलं जाणार नाही। आता हे पीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला। हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटांसाठी फक्त झाकून ठेवायचं आहे।
1-2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण खोलूया. आता एका मोठ्या परातीत आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे हाताला भाजू शकतं, त्यामुळे आपण एखादा असा प्याला घ्यायचा आहे आणि त्याच्याने असं मॅश करायचं आहे. खाली पेल्याला लागलेलं पीठ सगळं काढून घ्यायचं आहे. आता पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता आपण हाताने मळून घ्यायचं आहे. उकडचं पाणी जरी कमी वाटलं तरी आपण नंतर साधं पाणी घेऊनही पीठ मळून घेऊ शकतो. या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठापेक्षाही थोडंसं घट्ट हवं आहे आपल्याला. पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, म्हणजे आपली चकली जास्त तेल शोषून घेणार नाही. चकली बनवण्यासाठी मी एक साचे घेतलेला आहे. त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. नंतर असं लावून घ्यायचं आहे खाली. साच्याच्या आतमध्येही असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मळलेल्या पिठामधून एक असा लांबट गोळा करून घेतलेला आहे मी आणि तो असा सोऱ्यामध्ये टाकायचा आहे. छान असं दाबून भरायचं आहे. असा लांबट गोळा साच्यामध्ये टाकल्यामुळे चकली करताना तुटत नाही. त्यामुळे साच्यामध्ये पीठ टाकताना तुकड्यामध्ये न टाकता असा लांबट गोळा टाकायचा आहे. उरलेले पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सोऱ्याचं वरचं झाकण लावून घ्यायचं आहे. चकल्या टाकण्यासाठी मी खाली बटर पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली चकली अजिबात कुठेही क्रॅक जात नाहीये, म्हणजे आपलं पीठ किती छान मळलं गेलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. शेवटचं टोक असं तोडून घ्यायचं आहे आणि असं चिटकून घ्यायचं आहे. आतलं टोकही तसंच चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये सोडल्यावर सुटणार नाही. याच पद्धतीने आता अजून एक आपण चकली करून घ्यायची आहे. दुसरी चकलीही त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. दोन्ही चकल्या आपल्या किती सुंदर झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. ते गरम झालेलं आहे छान. तेल गरम झालेलं आहे की नाही हे कसं पाहायचं आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे. पिठाचा गोळा असा वर तरंगू लागला की लगेच असं समजायचं आहे की आपलं तेल छान तापलेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आता ही तयार चकली आपण तेलामध्ये टाकूया. असं पेपरवरती केल्याने आपल्याला घेणंही छान सोयीस्कर होते. आता तेलामध्ये सोडायची आहे. चकली सोडताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि चकली सोडल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाहीये तोपर्यंत आपण चकलीला अशी पलटवून घ्यायची नाहीये. तेलाचे बुडबुडे हलकेसे कमी झालेले आहेत. आता ते आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकताय तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता आपली चकली छान तळून झालेली आहे. ते आता आपण काढून घेऊया. आपली चकली किती सुंदर झालेली तुम्ही पाहू शकता. ती अजिबात तेलकटही झालेली नाही आणि तिला काटे किती छान आलेले आहेत तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. किती छान क्रिस्पी झालेली तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.